Today we are going to discuss about SN1 mechanism, a reaction between tertiary butyl bromide and hydroxide ion to give tertiary butyl alcohol. This can follow the first order kinetics because the reaction's rate depends only on concentration of one species, that is tertiary butyl bromide. Hence, this is called as the substitution nucleophilic unimolecular, means SN1. Observe the given reaction, tertiary butyl bromide plus OH minus. This can give the product tertiary butyl alcohol plus Br minus, and rate of reaction depends upon concentration of only one species, that is the tertiary butyl bromide. So this is unimolecular reaction. It can be seen in this reaction that concentration of only substrate appears in the rate equation. म्हणजे रेट इक्वेशन जे आहे त्या इक्वेशनमध्ये फक्त सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला दिसतं. कॉन्सन्ट्रेशन ऑफ द न्यूक्लिओफाईल डज नॉट इन्फ्लुएन्स द रिॲक्शन रेट. याचाच अर्थ असा आहे न्यूक्लिओफाईलचं कॉन्सन्ट्रेशन रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी कोणताच रोल प्ले करत नाही. इन अदर वर्ड्स, टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड रिॲक्ट विथ हायड्रॉक्साईड इन अ टू स्टेप मेकॅनिझम. टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड OH मायनस बरोबर जो रिॲक्शन दाखवतो ती रिॲक्शन टू स्टेप मेकॅनिझममध्ये घडून येते. इन द स्लो स्टेप, जी सगळ्यात स्लो स्टेप असते, त्यामध्ये CX बॉन्ड इन द सबस्ट्रेट अंडरगोज हेट्रोलायसिस अँड द सबसिक्वेंट फास्ट स्टेप nucleophile uses its electron pair to form new bond with the carbon undergoing change, and this SN1 mechanism is represented in the figure 10.5. ह्या ज्या काही दोन स्टेप्स आहेत SN1 मेकॅनिझमच्या, त्यातली जी काही स्लो स्टेप आहे त्यामध्ये काय होणार आहे बघा. टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड यामधला कार्बन आणि ब्रोमिन म्हणजे कार्बन आणि हॅलोजन हा जो काही बॉन्ड आहे त्याचं हेट्रोलायसिस होणार आहे आणि बॉन्ड ब्रेकिंगची स्टेप होणार आहे आणि ती खूप स्लो स्टेप आहे. आणि कोणत्याही रिॲक्शनमधली स्लो स्टेप जी असते तर त्या रिॲक्शनवरूनच त्या रिॲक्शनचा रेट डिटरमाइन होत असतो. आणि हेच कारण आहे की या रिॲक्शनचा रेट फक्त टर्शरी ब्युटिल ब्रोमाइडच्या कॉन्सन्ट्रेशनवरती डिपेंडंट आहे. आणि यानंतर पहिल्या स्टेपमध्ये कार्बोकॅटायन हा इंटरमिजिएट तयार झालेला आहे बिकॉज हेट्रोलायसिस बिटवीन कार्बन अँड ब्रोमिन. आणि हा जो काही कार्बोकॅटायन इंटरमिजिएट आहे त्यावरती मग न्यूक्लिओफाईल तुमचा अटॅक करणार आहे आणि नवीन बॉन्ड तयार होणार आहे. अशा पद्धतीनं टर्शरी ब्युटिल अल्कोहोल हा प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे. तर ते तुम्हाला ह्या रिॲक्शन्समध्ये दिसतं. कार्बन ब्रोमिन बॉन्ड हेट्रोलायसिस झालं. कार्बन आणि ब्रोमिन यामध्ये ब्रोमिन हा जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, त्यामुळे दोन्ही इलेक्ट्रॉन ब्रोमिनकडे जातात आणि कार्बोकॅटायन त्या कार्बनवरती पॉझिटिव्ह चार्ज येतो म्हणून टर्शरी ब्युटिल कार्बोकॅटायन तयार होतं आणि Br मायनस हे पहिल्या स्टेपमध्ये तयार होतं. तर बॉन्ड ब्रेकिंग प्रोसेस ही स्लो असल्यामुळं ही रेट डिटरमाइनिंग स्टेप आहे. स्टेप सेकंडमध्ये काय होतं बघा. कॅटायनवरती OH मायनस न्यूक्लिओफाईलची रिॲक्शन होते आणि प्रोडक्ट टर्शरी ब्युटिल अल्कोहोल तयार होतो. देन व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर्स ऑर सायलेंट फीचर्स ऑफ SN1 mechanism? The reaction is two-step mechanism. Heterolysis of CX bond in the slow and reversible. First step to form planar carbocation intermediate. बघा ही रिॲक्शन टू स्टेप मेकॅनिझम आहे. यामध्ये CX बॉन्डचं हेट्रोलायसिस होतं की जी प्रोसेस स्लो आणि रिव्हर्सिबल स्टेप आहे आणि त्या स्टेपमुळं प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये अटॅक ऑफ न्यूक्लिओफाईल ऑन द कार्बोकॅटायन इंटरमिजिएट. पहिल्या स्टेपमध्ये तयार झालेला कार्बोकॅटायन इंटरमिजिएट जो आहे त्यावरती न्यूक्लिओफाईलचा अटॅक होतो आणि ही फास्ट स्टेप आहे आणि त्याच स्टेपमध्ये प्रोडक्ट तयार झालेला दिसतो. When SN1 reaction is carried out at a chiral carbon in an optically active substrate, the product of form is nearly racemic. बघा हीच जर SN1 रिॲक्शन जो काय सबस्ट्रेट घेतलेला आहे आपण, तर त्या सबस्ट्रेटमध्ये कायरल कार्बन असणारा ऑप्टिकली ॲक्टिव्ह सबस्ट्रेट घेतला तर जो प्रोडक्ट मिळेल तो रेसिमिक फॉर्ममध्ये असणार आहे. मीन्स दिस इंडिकेट्स दॅट SN1 रिॲक्शन प्रोसीड मेनली विथ रेसिमायझेशन. म्हणजे SN1 रिॲक्शन जी काही प्रोसीड होते त्यामध्ये रेसिमायझेशन दिसून येणार आहे.
This means both the enantiomers of the products are formed in almost equal amount. दोन्ही enantiomers जे आहेत प्रोडक्टचे तर ते तुम्हाला इक्वल अमाऊंटमध्ये मिळणार आहेत. रेसिमायझेशन इन SN1 रिॲक्शन इज द रिझल्ट ऑफ फॉर्मेशन ऑफ प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट. SN1 रिॲक्शनमध्ये जे रेसिमायझेशन झालं तर ते कशामुळे झालं तर प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट जो तयार झाला त्यामुळं ही प्रोसेस रेसिमायझेशनची दिसून येते. न्यूक्लियोफाइल कॅन अटॅक प्लेनर कार्बोकॅटायन फ्रॉम आयदर साइड विच रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ बोथ इनॅन्शिओमर्स ऑफ द प्रोडक्ट. न्यूक्लियोफाइल जो आहे तर तो प्लेनर कार्बोकॅटायनवरती फ्रॉम आयदर साईडनं अटॅक होतो आणि त्यामुळं इनॅन्शिओमर्स हे तयार होऊ शकतात. तर या पद्धतीनं तुम्हाला सांगता येईल. फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग SN1 अँड द SN2 मेकॅनिझम. बघा आता ही दोन मेकॅनिझम आपण बघितली तर ह्या दोन्ही मेकॅनिझमवरती कोणत्या फॅक्टरचा परिणाम होतो ते पाहायचं आहे किंवा कोणत्या गोष्टीमुळं त्या रिॲक्शनचा रेट ॲक्सेलरेट होतो ते पाहायचं आहे. फर्स्ट वन इज द नेचर ऑफ सबस्ट्रेट. SN2 रिॲक्शन, द ट्रान्झिशन स्टेट ऑफ SN2 मेकॅनिझम इज पेंटा कोऑर्डिनेट. कारण ट्रान्झिशन स्टेटमधला जो कार्बन आहे तर त्यांच्यामध्ये 5 बॉन्ड असलेले दिसून येतात म्हणून तो पेंटा कोऑर्डिनेट आहे. थस क्राउडेड वन आणि त्यामुळे तिथं क्राउडेड नेचर दिसतं. त्यासाठी 10.4 फिगर पहा. ॲज अ रिझल्ट SN2 मेकॅनिझम इज फेवर्ड इन प्रायमरी हॅलाइड. त्यामुळे SN2 मेकॅनिझम जे आहे तर ते प्रायमरी हॅलाइडसाठी फेवरेबल आहे आणि लिस्ट फेवर्ड फॉर टर्शरी हॅलाइड. आणि टर्शरी हॅलाइड असेल तर SN2 मेकॅनिझम हे जवळपास घडून येत नाही किंवा कमी प्रमाणात ते घडतं. SN1 मेकॅनिझम प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट इज फॉर्म. इट हॅज नो स्टेरिक क्राउडिंग. बघा SN1मध्ये काय तयार झालं इंटरमिजिएट प्लेनर कार्बोकॅटायन की ज्यामध्ये कोणतंही स्टेरिक क्राउडिंग नाही. बल्की अल्किल ग्रुप्स कॅन बी इझिली ॲक्युमुलेटेड इन प्लेनर कार्बोकॅटायन. कोणताही बल्की अल्किल ग्रुप असेल तर तो सुद्धा प्लेनर कार्बोकॅटायनच्या स्ट्रक्चरमध्ये सहजपणे समाविष्ट झालेला दिसतो किंवा अकोमोडेट होतो. तर 10.5 फिगर पहा. ॲज अ रिझल्ट SN1 मेकॅनिझम इज मोस्ट फेवर्ड इन टर्शरी हॅलाइड अँड लिस्ट फेवर्ड फॉर प्रायमरी हॅलाइड. म्हणजे तुम्ही काय लक्षात ठेवणार बघा, SN2 मेकॅनिझम असेल तर सबस्ट्रेट किंवा रिॲक्टंट तुम्हाला प्रायमरी हॅलाइड हवा आहे आणि SN1साठी टर्शरी हॅलाइड रिॲक्शन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर या पद्धतीनं 10.6 फिगर बघितली तर तुमच्या व्यवस्थित हे लक्षात येईल. क्राउडिंग अँड डिस्टॅबिलायझेशन इन्क्रीजेस आणि स्टेरिक रिलीफ हा दाखवलेला आहे. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, रिलीफ फ्रॉम स्टेरिक क्राउडिंग प्रेझेंट इन द टर्शरी हॅलाइड सबस्ट्रेट. तर या पद्धतीनं तुम्हाला हे सांगता येईल. सेकंडली, कार्बोकॅटायन इंटरमिजिएट इज स्टॅबिलाइज्ड बाय +I इफेक्ट ऑफ अल्किल सबस्टिट्युएंट्स अँड ऑल्सो बाय हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट ऑफ अल्किल सबस्टिट्युएंट्स कंटेनिंग अल्फा हायड्रोजन. कार्बोकॅटायन इंटरमिजिएट जो आहे तर तो स्टॅबिलाइज होतो. कशामुळे होतो? +I इफेक्ट ऑफ अल्किल सबस्टिट्युएंट्स म्हणजेच पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट दिसतो अल्किल सबस्टिट्युएंट्समध्ये आणि हायपर कॉन्जुगेशन इफेक्टसुद्धा अल्किल सबस्टिट्युएंट्स कंटेनिंग अल्फा हायड्रोजन यामुळे दिसून येतो. ॲज अ रिझल्ट SN1 मेकॅनिझम इज मोस्ट फेवर्ड इन टर्शरी हॅलाइड. आणि याच कारणामुळे SN1 मेकॅनिझम हे जास्तीत जास्त टर्शरी हॅलाइडमध्येच फेवरेबल आहे अँड लिस्ट फेवर्ड इन प्रायमरी हॅलाइड. आणि कमीत कमी ते प्रायमरी हॅलाइडमध्ये दिसून येतं. दिस कॅन बी रिप्रेझेंटेड डायग्रॅमॅटिकली ॲज शोन बिलो. SN1 rate increases from primary halide as compared to secondary halide as compared to tertiary halide. म्हणजे SN1 रिॲक्शनचा रेट टर्शरी हॅलाइडसाठी सगळ्यात जास्त आहे आणि SN2 रिॲक्शनचा रेट हा काय आहे प्रायमरी हॅलाइडसाठी सगळ्यात जास्त आहे. टर्शरी हॅलाइड अंडरगोज न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन बाय SN1 mechanism while primary halide shows SN2 mechanism. Secondary halides react by either of the mechanism by mixed mechanism depending upon exact condition. सेकंडरी हॅलाइड जो आहे तर हा दोन्हीपैकी एक मेकॅनिझम दाखवू शकतो किंवा मिक्स्ड मेकॅनिझम जी काही कंडिशन असेल त्या कंडिशननुसार तो काय करणार आहे तुमचं मेकॅनिझम दाखवणार आहे.
Next one factor is the nucleophilicity of the reagent. Nucleophile is a species that uses its electron pair to form a bond with carbon. न्यूक्लिओफाईल असा स्पेसिस आहे की तो काय करतो, स्वतःची इलेक्ट्रॉन पेयर कार्बन बरोबर बॉन्ड तयार करण्यासाठी वापरतो. न्यूक्लिओफिलिक कॅरेक्टर ऑफ एनी स्पेसिस इज एक्सप्रेस्ड इन इट्स इलेक्ट्रॉन रिलीजिंग टेंडन्सी. आता न्यूक्लिओफिलिक जे काही कॅरेक्टर आहे कोणत्याही स्पेसिसचं, तर ते कसं एक्सप्रेस केलं जातं, इलेक्ट्रॉन रिलीजिंग टेंडन्सीनुसार एक्सप्रेस केलं जातं, विच कॅन बी को रिलेटेड टू इट्स स्ट्रेंथ ॲज लेविस बेस. लेविस बेसप्रमाणे त्याची जी काही स्ट्रेंथ असेल त्याच्या कंडिशननुसार न्यूक्लिओफिलिक कॅरेक्टर हे एक्सप्रेस करू शकतो. मोर पॉवरफुल न्यूक्लिओफाईल अटॅक द सबस्ट्रेट फास्टर. जितका जास्त पॉवरफुल न्यूक्लिओफाईल असेल तेवढा तो सबस्ट्रेटवरती फास्ट अटॅक करतो अँड फेवर्स SN2 रिॲक्शन मेकॅनिझम. द रेट ऑफ SN1 mechanism is totally independent of nature of nucleophile. So nucleophile does not react in slow step of SN1 mechanism. It waits till carbocation intermediate is formed and then reaction fast process takes place. म्हणजे न्यूक्लिओफाईल जो आहे तर तो कुठे उपयोगी आहे, SN2 रिॲक्शन मेकॅनिझममध्ये उपयोगी आहे. म्हणजे SN2 रिॲक्शन मेकॅनिझममध्ये जेवढा पॉवरफुल न्यूक्लिओफाईल असेल तेवढी रिॲक्शन तुमची फास्ट असणार आहे. पण SN1 रिॲक्शनचा रेटच न्यूक्लिओफाईलवरती डिपेंडंट नाही. त्यामुळं दुसरी स्टेप जी आहे की ज्यामध्ये कार्बोकॅटायन तयार होईल त्यावेळी अटॅक करण्यासाठी न्यूक्लिओफाईल SN1 मेकॅनिझममध्ये लागतो. देन नेक्स्ट वन पॉईंट दॅट इज अ सॉल्वंट पोलॅरिटी. SN1 mechanism proceed via formation of carbocation intermediate. A good ionizing solvent, polar solvent, stabilizes the ions by solvation. बघा SN1 रिॲक्शन मेकॅनिझम जे आहे तर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होऊन प्रोसीड होतं. तर गुड आयोनायझिंग सॉल्वंट किंवा पोलार सॉल्वंट जो आहे तर तो काय करणार आहे, सॉल्वेशन प्रोसेसनं स्टॅबिलिटी देणार आहे. Solvation of carbocation is relatively poor and solvation of anion is particularly important. बघा कार्बोकॅटायनचं सॉल्वेशन हे रिलेटिव्हली पुअर आहे, पण ॲनायनचं सॉल्वेशन हे महत्त्वाचं आहे. ॲनायन्स आर सॉल्वेटेड बाय हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्वंट. कोणताही ॲनायन शक्यतो OH- असेल किंवा अदर आयन असेल तर तो हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्वंट बरोबर काय होतो, सॉल्वेट होतो इझिली. दॅट इज अ प्रोटिक सॉल्वंट इज रिक्वायर्ड. थस SN1 रिॲक्शन प्रोसीड मोर रॅपिडली इन पोलार सॉल्वंट. आणि ह्या प्रोटिक सॉल्वंटमुळंच SN1 रिॲक्शन जी आहे तर ती पोलार सॉल्वंटमध्ये मोर रॅपिडली घडून आलेली दिसते दॅन अ प्रोटिक सॉल्वंट. पोलार प्रोटिक सॉल्वंट युजली डिक्रीजेस रेट ऑफ SN2 रिॲक्शन. मग SN1 रिॲक्शनचा रेट हा प्रोटिक सॉल्वंट असतील तर वाढतो, पण हीच जर प्रोटिक पोलार सॉल्वंट घेतलं आणि SN2 रिॲक्शन कॅरी केली तर SN2 रिॲक्शनचा रेट मात्र डिक्रीज होतो. तर असं कशामुळे होतं, कारण रेट डिटर्माइनिंग स्टेप ऑफ SN2 मेकॅनिझम दॅट इज अ सबस्ट्रेट ॲज वेल ॲज द न्यूक्लिओफाईल इज इन्व्हॉल्व्ड. पोलार सॉल्वंट स्टॅबिलायझेस न्यूक्लिओफाईल बाय सॉल्वेशन. सॉल्वंट डिॲक्टिवेट्स द न्यूक्लिओफाईल बाय स्टॅबिलायझिंग इट. पोलार सॉल्वंट घेतला त्यामध्ये प्रोटिक सॉल्वंट आहे त्यातला H+ न्यूक्लिओफाईल बरोबर रिॲक्ट होईल आणि त्याची जी काही ॲक्टिव्हिटी आहे तर ती कमी करेल, ॲक्टिव्ह नेचर त्याचं कमी करेल. त्यामुळे सॉल्वंट काय होणार आहे, न्यूक्लिओफाईलला डिॲक्टिवेट करणार आहे. हेन्स अप्रोटिक सॉल्वंट or solvent of low polarity this can favorable for SN2 mechanism. म्हणजे SN2 मेकॅनिझम होण्यासाठी लो पोलॅरिटीचं अप्रोटिक सॉल्वंट असेल तर ते मेकॅनिझम चांगल्या पद्धतीनं घडून येईल. आणि SN1 रिॲक्शन मेकॅनिझम असेल तर मात्र तुम्हाला पोलार प्रोटिक सॉल्वंट असेल तर ते मेकॅनिझम सहजपणे इझिली घडून येताना दिसेल. तर उद्याच्या लेक्चरला आपण इलिमिनेशन रिॲक्शनचा स्टडी करायचा आहे. टुडे here we stop here.